आणि कृदया संघासमोर 29 रन्स रिक्वायर्ड टू विन दिस मॅच इन लीगल 18 डिलिव्हरीज 18 चेंडू आणि 19 धावांची गरज असताना सलामीचे फलंदाज आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतील. पाच क्षणाचाही विलंब न करता स्पीडअप करायचा. प्रारंभिक जोडी मैदानामध्ये दाखल झाली तर पंचांना विनंती आहे की मॅच चालू करायची. दोन ऑफिशियल पंच आपण पाहतोय मॅचमध्ये. 15 मिनिटांचा अवधी आपल्याला दिला आयोजक कर्त्यांच्या वतीनं, तर आपण त्यानुसारच खेळ करायचा आहे. पंच महालुंगे टीमचा 12वा प्रतिनिधी पहा. महालुंगे टीमचा 12वा प्रतिनिधी लगेचच बॅट्समन नेम आणि बॉलर नेम. स्ट्रायकर एंड वरती सूरज ला आपण पाहतोय, नॉन स्ट्रायकर एंड ला रोहित, तर गोलंदाजीच्या ट्रॅक वरती गोलंदाज. उदेश ला आपण पाहतोय गोलंदाजीच्या ट्रॅक वरती आपण पाहतोय. ओव्हर द राऊंड विकेट ना मारा करतोय. कोलवा टप्प्याचा बॉल, या बॉल ला फेकून दिलं जाते की काय, परंतु चुकी केलाय. यस इट इज टेकन. पहिला आदरा बसतो बॅटिंग टीमला. रन संख्या आहे 0 वरती. 29 धावांचा पाठलाग करत असताना पहिली गाडी थांबले. बोपलाही न फोडता डगआउटच्या आश्रयाला गोल्डन डकचा शिकार बनला बॅट्समन नंबर 1 रोहित. सूरज जाऊया डीजे कडे. आंबेडकरांचं खूप चांगलं वाक्य आहे मित्रांनो. एक वाक्य होतं बाबासाहेब आंबेडकरांचं की या बॉलनंतर तुम्हाला सांगेल हा चेंडू लेगस्टिक सोडून जातो, इट्स अ वाईट बॉल. बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य असं होतं की कोणाला वाटतं मी असं व्हावं, कोणाला वाटतं मी या अभिनेत्रासारखं व्हावं, तर कोणाला वाटतं मी असं व्हावं. परंतु मित्रांनो, जर सर्वांनाच असं वाटलं की मी शिवराय व्हावं आणि शिवाजी महाराजांसारखं जगणं जर केलं, तर मात्र या देशाला कशाचीच कमी भासणार नाही मित्रांनो. अगदी आपण पाहतोय की जी बॅटिंग करणारी टीम आहे त्यांना खेळाडू कक्ष आमच्या डाव्या बाजूने केलेला आहे, अतिथी कक्षाच्या बाजूला. त्यांच्या सर्व टीम मेंबर्स आणि सदस्यांना विनंती आहे की आपण आपल्या खेळाडू कक्षामध्ये येऊन आसन ग्रहण करायचं आहे. स्विच हिट करायचा होता, मिस टायमिंग स्ट्रोक आहे. यस इट इज टेकन. आणखीन एक आदरा बसतो बॅटिंग टीमला. कॅचेस विन द मॅचेस, लगातारचा हा दुसरा जेल टिपला जातोय. आणखीन एक फलंदाज डगआउटच्या आश्रयाला डीजे. जाते तत्पूर्वी सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केलं जातं. दोन रन्स अगदी चित्त्याच्या चपलाईने कम्प्लीट केल्या गेल्या. दोनच्या बरोबरीने धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या आहे लॉस ऑफ 2 विकेट इन अ 4 रन्स.
दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये चार या अंकावरती आपण पाहतो बॅटिंग टीमची रनसंख्या. ओव्हर द विकेट न मारा करत असताना फुल ऑन पद्धतीचा चेंडू, बिग बार बॉल पिचिंग केलाय, नो चेंडू असणार आहे, फ्री हिटची संधी असणार आहे अगदी या बॉलवरती, मात्र सुवर्ण संधी असणारा बॅट्समन अजयला. स्ट्रायकर एंडवरती अजय आहेत, तर नॉन स्ट्रायकर एंडला आपण पाहिलं तर गणेश ऑन साईडला येऊन लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, लॉफ्टेड कव्हर ड्राईव्ह, बॉल चाललाय मिड ऑन आणि काऊ कॉर्नरच्या मधोमध तिथे सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केलं गेलं. दोनच्या बरोबरीने बॅटिंग टीमची रनसंख्या आहे तब्बल, अंक पाहिले स्कोर बुकला तर सात अंक स्कोर बुक वरती लागलेत. सेवन लॉस ऑफ दी टू विकेट्स, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये सात अंक स्कोर बुक वरती लागलेत. एक चेंडूंचा खेळ अजूनही बाकी आहे पहिल्या षटकातील. क्लिक करायचं होतं या बॉलला, ऑप्टिकच्या लगत जातोय हा बॉल, पंचांनी दंडित केला, इट्स अ डॉट बॉल आणि त्यानंतर मात्र षटक क्रमांक एक समाप्त झालाय. एंड ऑफ दी फर्स्ट ओव्हर, पहिल्या सत्र समाप्त झाल्यानंतर सेकंड इनिंगमध्ये बॅटिंग करणाऱ्या टीमची धावसंख्या आहे तब्बल लॉस ऑफ टू विकेट इन अ सेव्हन रन्स. डी जे वाजव गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. नितीन गोलंदाजीच्या ट्रॅकवरती अगदी आपण पाहिलं तर न्यू बॉलर्स गोलंदाज क्रमांक दोन नितीन मात्र मैदानामध्ये आलेत. आता गरज आहे मॅचमध्ये तब्बल 12 बॉल आणि 22 धावांची, 29 धावांचं 23 रनची. ऑन साईडला क्लिक केला हा बॉल, थोडेसे फंबल झाले, बॉलने अतिरिक्त उचली घेतले, तिसऱ्या आयटमला मात्र बॉल गॅदर केला जातोय संदीपजी. हे दुर्दैव आहे क्रिकेटमधलं, कारण की आधीच दोन सध्या तुमच्याकडे आहेत आणि तिसरी संधी देखील तुम्हाला लाभते, म्हणजे हे दुर्दैव आहे. हे मानसिक दडपण वाढवणारा खेळ आहे मित्रांनो. रनसंख्या आपण पाहिली तर रनसंख्या आहे तब्बल 9 अंक स्कोरबुकवरती लागल्यात. अजूनही पहिल्या दशकाची मात्र समाप्ती होत नाही. फुल ऑन पद्धतीचा चेंडू तिथे चुका केल्यात, मिस टायमिंग स्ट्रोक आहे, जज केला जातो आहे. शेवटच्या क्षणाला मात्र हा जेल सुटला जातो आहे, अगदी भूमीला दान केला हा बॉल आणि त्यानंतर मात्र बॅटिंग टीमला रनसंख्या जोडली जाईल दोन. पहिलं दशक कम्प्लीट होत असताना बॅटिंग टीमची रनसंख्या आहे तब्बल 11 या अंकावरती. नक्कीच सुनील दादा मालुसरे प्रतिष्ठान फौजदारवाडी कापडे या संघाला जिंकण्यासाठी अजूनही 18 धावांची गरज आहे. सुनील दादा मालुसरे प्रतिष्ठान कापडे फौजदारवाडी हा संघ आपल्याला बॅटिंग करताना पाहायला मिळतोय, 18 धावांची गरज आहे. इथे मात्र द्विधा मनस्थितीमध्ये फलंदाज आलेला पाहायला मिळाला. पहिल्यांदा फ्रंटफुटला जाऊन या चेंडूला मोठा फटका मारण्याचा प्रयत्नाच्या तयारीत होता, परंतु नंतर चेंडूची उंची बघितल्यानंतर, चेंडूची गती बघितल्यानंतर बॅकफुटला गेला आणि या सर्व द्विधा मनस्थितीमध्ये चेंडूने मात्र आपलं काम केलं, गोलंदाजाने आपलं काम केलं, चेंडू निर्धाव गेला. हा चेंडू देखील बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू टोलावण्याचा प्रयत्न फसतोय. यष्टीरक्षकाचा पुन्हा एकदा चेंडू वेध घेतोय. गरज आहे 18 धावांची, चेंडू शिल्लक असतील 8 चेंडू आणि 18 धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी. स्ट्राईक एंडला फलंदाज फलंदाजी करतोय गणेश. पुन्हा एकदा सलग 3 चेंडू निर्धाव. निखिल सर नक्कीच शॉर्ट टर्म क्रिकेटमध्ये निर्धाव चेंडू जे टाकले जातात यांना एक सोन्या समान म्हटलं जातं आणि या षटकामध्ये तब्बल 3 चेंडू निर्धाव आले. संदीपजी एकच सांगेन की जर तुमच्या बॅटला बॉल ब्रश होत नसेल तर सिंगल डबलला महत्त्व देणं गरजेचं आहे. प्रत्येक बॉल षटकार चौकारांसाठी नाही आहे तर सिंगल डबलसाठी देखील आहे. हा बॉल बॅटकटच्या स्वरूपामध्ये विकेट टेकन करून आता मैदानाच्या बाहेर निराशित करतोय सुनील दादा मालुसरे 11 फौजदारवाडी कापडे 11 संघाला मात्र आता निराशित केलंय खऱ्या अर्थाने या बॅट्समॅननं. शॉर्ट टर्म क्रिकेटमध्ये 4 बॉल निर्धाव खेळले गेलेत, 18 बॉलचा खेळ आहे,
30 धावांचा पाठलाग करायचा आहे, परंतु त्या 30 धावांना सामोरं जात असताना थोडेसे फंबल झाले बॅटिंग लाईनअपमध्ये आणि त्याचाच इजाबा समोरच्या टीमला पडेल की काय, तत्पूर्वी जाऊया डीजे मास्टरकडे सुमधुर संगीतासाठी। तर एंडवरती आपण पाहतोय अजय आणि त्याचबरोबर आता गोलंदाजीच्या ट्रॅकवरती नवीन बॉलर विनोद। विनोदचा हा बॉल आडव्या बॅटने केला आहे, गॅप शॉट सिलेक्शन होता, परंतु तिथे डीप इक्षा कवरमधून क्षेत्ररक्षक काऊ कॉर्नरवरून तिथे आले आहेत। त्यानंतर सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केलं गेलं, तिसरी रन्स घेण्याच्या नादामध्ये तू तू मै मै मिस कॉलिंगमध्ये, यस इट इज टेकन, आणखीन एका धाव बसतोय बॅटिंग टीमला। रनसंख्या आहे 13 हद्राक्रमांक 14, वाचव डीजे तुझे। तेरा अंक स्कोरबुक वरती लागल्यानंतर कोणाचे 3-13 वाजणार। स्लोवर वन व्हेरिएशन्स, गती परिवर्तन, विनोदनं जाणलं की गतीमध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे। बॅटिंग टीमची रनसंख्या आहे तब्बल 14 अंक स्कोरबुक वरती लागले। अगदी आपण पाहिलं तर बॅटिंग टीमची रनसंख्या आहे तब्बल 14 धावा धावफलकावरती लागल्यात। क्रॉस बॅटेडचा हा फटका खेळण्याचा मनसुबा होता, पंचांकडे पाहणं गरजेचं। त्यानंतर आपण पाहिला तर बॅटिंग टीमची रनसंख्या अगदी 1 न वाढेल, रनसंख्या आहे तब्बल 15। आता थोडंसं फंबल क्रिकेट, लेझी क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते। 3 बॉल आणि गरज आहे आता मैदानामध्ये तब्बल 15 धावांची। 3 मोठे फटके खेचावेत लागतील बॅटिंग करणाऱ्या टीमला जर विजय बहाल करायचे असेल तर। स्लोवर वन व्हेरिएशन्स, गती परिवर्तन, शरीरापासून या बॉलला दूर ठेवलं जातं आहे। ओव्हर पिच बॉलवरती मात्र चाचपडत राहिले आणि या बॉलला मात्र यष्टीरक्षकाच्या हातात संपवलं जातं आहे। अगदी आपण पाहिलं तर बॅटिंग टीमची रनसंख्या आहे तब्बल 15 या अंकावरती। ज्याप्रमाणे यशवंतराव द्रुतगती महामार्गावरती वाहतूक ठप्प होते, सलग 2-3 तास एकही गाडी पुढं जात नाही, त्याचप्रमाणे मात्र वाहतूक ठप्प केले विनोद या गोलंदाजानं। अद्यापपर्यंत पिचिंग केलेत 5 चेंडू आणि 5 चेंडूंच्या मागे जर विचार केला तर धावा खर्च केल्यात फक्त आणि फक्त 3। आपण पाहतो की सन्माननीय अतिथी मान्यवर सह्याद्री ग्रामीण टेनिस क्रिकेट असोसिएशनचे संघटक दीपकदादा उतेकर यांचं इथे आगमन झालंय, त्यांचं मनापासून स्वागत असेल। त्याचबरोबर आपण पाहतोय की पोलादपूर तालुक्यामधून रायगड कबड्डी स्पर्धेमध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये ज्यांची निवड झाली त्या लोहारे गावच्या सुकन्या चैतन्या मांढरे आणि ठाणे जिल्ह्यामधून खेळत असणारी आमची भगिनी साक्षी दीदी माडिक यांचं इथं मुख्य व्यासपीठावरती शुभचं आगमन झालं आहे। अगदी पोलादपूर तालुक्याचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेण्याचं काम या दोन छोट्याशा भगिनींनी केलं आहे, तर या दोन्ही भगिनींसाठी एकदा टाळ्यांचा गडगडाट नक्कीच व्हायला हवा। मॅच आपण पाहिली तर वन साइडेड मॅच आपल्याला पाहायला मिळाली, एकतर्फी मॅच, कडवी झुंज देताना महालुंगे टीमला आपण पाहिलं तर या मॅचचा हिरो खऱ्या अर्थाने ठरलाय विनोद, ज्यानं बॅटिंग करत असताना 10 धावा कुठल्या होत्या आणि बॉलिंग करत असताना रन खर्च केल्या तब्बल 4, तर विकेट बहाल केले एक महत्त्वपूर्ण। या मॅचचा हिरो ठरतो विनोद, तर सुनीलदादा माळुसरे फौजदारवाडी कापडी 11 संघाला विनंती आहे की आपण आपला सन्मान चिन्ह इथून घेऊन जायचं। विश यू व्हेरी बॅड लक,
नेक्स्ट मैच साठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा असतील नेक्स्ट टूर्नामेंट साठी। तर ही मैच विनिंग झाले आहेत। मैन ऑफ द मैच या मैचचा हिरो जाऊया आपण संदीप जी जबडे सरांकडे। विनोद जी शिर्के विनोद जी चव्हाण प्रतात या सामन्याचे सामनावीर त्यांच्या बॅट मधून 10 धावा आल्या आणि त्यावेळेस धावा डिफेंड करायच्या होत्या त्यावेळेस देखील चिवट अशी गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली। तर पराभूत संघ सुनील दादा मालुसरे प्रतिष्ठान फौजदारवाडी कापडे या संघाला देखील सन्मान चिन्ह देऊन आमचे मित्र आणि खऱ्या अर्थाने जिथे जिथे दुर्घटना होतात त्या सर्व दुर्घटनांमध्ये आपला माणूस म्हणून ठिकठिकाणी रेस्क्यू करण्याचं काम नरवी रेस्क्यू टीमच्या माध्यमातून जे करतात ते आदरणीय टायगर ग्रुपचे सहकार्याध्यक्ष दीपकदादा उतेकर यांच्या शुभ हस्ते या खेळाडूला विनोदला सामनावीराचा पुरस्कार देऊन गौरवलं जात आहे। सामन्याला सुरुवात होती आहे सवनकुंड संघ या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय। आमंत्रित केलंय चरईच्या संघाला प्रथम फलंदाजीसाठी सलामीचे फलंदाज चरईच्या संघाकडून आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतील। एकीकडे स्ट्राईक एंडला असेल साहिल तर नॉन स्ट्राईक एंडला विनोद चव्हाण आपल्याला पाहायला मिळेल। नक्कीच आपण व्यासपीठावर पाहतोय की दोन नवतरुणी रायगड जिल्ह्याने रायगड निवड चाचणीमध्ये वय वर्ष 14 गटातील कबड्डीमध्ये चैतन्य मांढरे लोहारेगावची सुकन्या आहे आणि ठाणे जिल्ह्यातून खेळत असणारी साक्षी महाडिक या दोन कन्यांचा हाय लेवल कबड्डी स्पर्धेमध्ये ज्यांची निवड झाली आहे त्या कन्या आज आपल्याला इथे व्यासपीठावर पाहायला मिळत आहेत। चैतन्य मांढरे आणि साक्षी महाडिक या दोन्ही कन्यांचा या पोलादपूरच्या सन्मान असलेल्या या दोन्ही कन्यांचा शुभ सत्कार करण्याची विनंती मी सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी मोरे साहेब यांना करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या दोन्ही कन्यांचा पोलादपूरच्या या स्वाभिमानांचा आपण सत्कार करायचा आहे। या दोन्ही कन्यांना अध्यक्ष चंद्रकांत भाऊ मोरे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस देखील आलेलं आहे। साक्षी महाडिक तसेच चैतन्य मांढरे या दोन कन्या यांनी पोलादपूरचं नाव खऱ्या अर्थाने राज्यामध्ये कसं प्रसिद्ध होईल पोलादपूर हा संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक क्रीडा प्रकारात कसं नावारूपास येईल त्यासाठी सतत प्रयत्नशील आपले सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशन असतं आणि त्यांच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण या कन्यांचा सत्कार देखील पाहतोय। या दोन्ही कन्या ज्यांनी पोलादपूरला महाराष्ट्राच्या पटलावर नेऊन ठेवलंय एकीने रायगड जिल्ह्यातून तर एकीने ठाणे जिल्ह्यातून आपलं नावलौकिक केलाय साक्षी महाडिक आणि चैतन्य मांढरे या दोन्ही कन्यांचा शुभ सत्कार आदरणीय चंद्रकांत भाऊ मोरे यांच्या शुभ हस्ते केला जातोय। या दोन्ही कन्यांना 500 रुपयाचं पारितोषिक देखील पारितोषिक नव्हे तर ते आशीर्वाद समजा कारण चंद्रकांत भाऊ मोरे हे फार दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि यांनी दिलेले हे 500 रुपये नव्हे तर 500 रुपये नव्हे तर ते असतील। नक्की सलग तिसरा षटकार लगावला तर नागेशदादा भोसले जी शिवगर्जना लोहारी संघाची कोच आहेत यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक असेल। साहिलला ही संधी आणि साहिल मात्र ही संधी गमावत नाही आहे। साहिल साठी खऱ्या अर्थाने सॅटरडे ठरतोय फंडे। इट्स थर्ड सिक्सर अँड फोर सिक्सर ऑफ दिस ओव्हर। साहिलची बॅट आग ओकतीये। नागेशदादा भोसले यांच्या कडून 500 रुपयाचं पारितोषिक साहिल साठी आलेलं आहे। सलग 3 षटकार चेंडूंमध्ये तब्बल 4 षटकार आणि 2 धावा अशा एकूण 5 चेंडूंमध्ये 26 धावा या बॅट्समननी कुठल्या या खेळाडूसाठी सर्वांनी टाळ्या वाजवल्या पाहिजेत। 5 चेंडूंमध्ये तब्बल 26 धावा साहिल जाधवची बॅट या मैदानामध्ये आगोकताना पाहायला मिळते। हा चेंडू देखील लोअर फुलटॉस चेंडू होता अभिरकावून दिला चेंडू सरळ ट्रॅव्हल होतोय सीमा रेषेकडे पंचांचा इशारा येतोय। या 4 धावा
साहिलच्या माध्यमातून आक्रमक फलंदाजीचा प्रात्यक्षिक मैदान क्रमांक एक मध्ये पाहायला मिळत आहे. तो सलामीला फलंदाजी करण्यासाठी आला होता. पाच सहा चेंडूंमध्ये 30 धावा तब्बल त्याच्या बॅट मधून आल्यात. तब्बल 500 स्ट्राईक रेटने त्याची बॅट आग ओघते आहे. जो फलंदाज सहा चेंडूंमध्ये 30 धावांवर फलंदाजी करतो आहे साहिल जाधव. चार षटकार आणि एक चौकार. आता स्ट्राईक एंडला सज्ज आहेत विनो. त्यांच्यासाठी लोअर फुलटॉस चेंडू आहे. चेंडू ट्रॅव्हल होतोय काऊ कॉर्नरच्या डोक्यावरून. पुन्हा एकदा घणाघाती प्रहार. चेंडू जातोय सीमारेषेपार. येतोय हा षटकार. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न अंपायरचा वेध घेतोय मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अंपायर प्रदीप दादा शिंदे यांचा वेध घेणारा चेंडू आहे पंच. यावर एक धाव अर्जित केली जाते. एका धावेने धावफलक मात्र पुढे जाताना पाहायला मिळेल. हे बल्लाढ्य धावसंख्येकडे आगेकूच करताना चराईचा संघ पाहायला मिळतोय. आयझन नियमात अचराईचा संघ 37 वर लास्ट ऑफ 0 विकेट. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज क्रमांक 2 गोलंदाजी करतायत. गोलंदाजाचं नाव आहे शेखर. ते लेफ्ट आर्म राऊंड विकेट गोलंदाजी करतायत. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट गोलंदाजी करतायत. हा चेंडू देखील बॅकफुटला जाऊन टोलवला जातोय. चेंडू जातोय स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून. पुन्हा एकदा सीमारेषेपार. साहिलच्या बॅट मधून येतोय हा पाचवा षटकार. त्रेचाळीसपैकी तब्बल सात चेंडूंमध्ये 36 धावा साहिलच्या बॅटमध्ये आणल्यात. सात चेंडू आणि 36 धावा. अर्धशतकी खेळी करण्याची संधी साहिलकडे नक्कीच असेल. हा चेंडू देखील बॅकफुटला जाऊन टोलावला जातोय. चेंडू जाईल का सीमारेषेपार. होय चेंडू जातोय सीमारेषेपार. साहिलच्या बॅटमधून येतोय हा सहावा षटकार. साहिल व्यक्तिगत 42 धावांवर फलंदाजी करताना आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतोय. सात चेंडू 8 चेंडू आणि 42 धावा अशा प्रकारे साहिलची बॅटिंग आहे. 8 चेंडूंमध्ये तब्बल 42 धावा. षटकारांचा पाऊस आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थाने आक्रमक फलंदाजी कशी असते. गोलंदाजांना एक वाईट स्वप्न आज पडणार आहे ते साहिलचं. आणि साहिलने हा देखील चेंडू सीमारेषे बाहेर धाडलाय. हाई फुल टॉस. इट्स अ बीमर. इट्स अ नो बॉल. वन्स अगेन साहिल हॅज डिलिव्हर्ड. साहिलच्या बॅट मधून येतोय हा सातवा षटकार. डीजे 9 चेंडू आणि 48 धावा. साहिल साठी हा फ्री हिटचा चेंडू होता. इथे मात्र चेंडू मिस टाइम केला जातोय. चेंडू विकेट किपरच्या हातामध्ये. 10 चेंडू आणि 48 धावा साहिलच्या व्यक्तिगत झालेले आहेत. साहिलकडे अर्धशतक. साहिलला अर्धशतक मारण्याची एक सुवर्ण संधी याच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. साहिलची फलंदाजी खरंच या मैदानामध्ये पाहायला मिळाली आहे. सात षटकार एक चौकार. हा चेंडू डावा एसटीच्या बाहेरील चेंडू आहे. सामन्याकडे कोणाचंच लक्ष नाही. इथे मात्र सर्वांचं लक्ष लागलंय ते एकाच खेळाडूकडे साहिल जाधव. साहिलची 50 कधी होते. साहिल अर्धशतक कधी झळकावतोय याच्याकडे सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. सर्व प्रेक्षक मैदानामध्ये हा सामना पाहत आहेत. साहिलची फलंदाजी पाहत आहेत. सलग 2 चेंडू डॉट जात आहेत. शेखरने कमबॅक केलाय. काही अंशा कमबॅक म्हणता येईल कारण साहिलची बॅट ही फक्त षटकार आणि चौकारांची आतिषबाजी करत होती. त्या बॅटला 2 चेंडूंमध्ये निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये यश आलंय. धावसंख्या आहे 2 षटकांच्या समाप्तीनंतर 57 रन्स ऑन अ बोर्ड. 57 धावसंख्या झाली आहे. 11 चेंडू आणि 48 धावा साहिलच्या बॅट मधून आल्यात. 12 चेंडूंमध्ये 50 धावा करण्याचा विश्वविक्रम भारतीय संघाच्या युवराज सिंगच्या नावावर आहे.
टी ट्वेंटी क्रिकेट मध्ये त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे नऊ चेंडूंमध्ये 52 धावा मारण्याचा विक्रम हा विश्वजीत म्हात्रे या खेळाडूच्या नावावर आहे. आमचे साथी समालोचक निखिल जाधव यांनी आताच आम्हाला अवगत केलंय. गोलंदाजी मार्गावर षटक क्रमांक 3 टाकण्यासाठी सज्ज असतील मोहित. आपल्या मैदानामध्ये ज्यांचं शिव आगमन होत आहे, ज्यांनी युट्यूब लाईव्ह आपण जी पाहतोय त्यांच्या सौजन्याने आपल्याला इथे या मैदानामध्ये उपलब्ध झालेली आहे, ते आदरणीय उमेश दादा गुंजाळ साहेब, माजी नगरसेवक अंबरनाथ नगरपालिका, उमेश दादा गुंजाळ साहेब नगरसेवक अंबरनाथ नगर परिषद, त्याचप्रमाणे बांधकाम सभापती, उपजिल्हा प्रमुख जळगाव, असे अनेक पद ज्या साहेबांच्या नावे आहेत ते उमेश दादा गुंजाळ साहेब मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आज आपल्या अतिथी कक्षामध्ये नक्कीच ते पाहायला मिळतील. त्यांच्या सौजन्याने आपल्याला युट्यूब लाईव्हची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत दीपकजी पाताडे शिवसेनेचे शाखा प्रमुख आहेत, हे देखील आपल्याला पाहायला मिळत जाईल. दीपकजी पाताडे हे देखील आज त्यांच्या समवेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. साहिलसाठी हा चेंडू बॅकफूटला जाऊन पूल केला गेलाय, यावर एक धाव अर्जित केली जाते. धावा झाल्यात पाचवा चेंडू या षटकातील हा देखील सीमारेषे बाहेर धाडतोय विनोद शिर्के. खऱ्या अर्थाने या स्पर्धेतील सर्वात उच्चांकी धावसंख्या आपल्याला आई जननी माता चराई या संघाकडून पाहायला मिळते. धावसंख्या झाली आहे 71. तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू येणे बाकी आहे. पहिलं अर्धशतक साहिल जाधवच्या माध्यमातून पाहायला मिळतं. हा चेंडू शॉर्ट मिड विकेटला फील्ड केला जाईल, यावर एक धाव अर्जित केली जाते. एका धावेने धावफलक 72 धावांवर जाऊन पोहोचतोय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 72, गरज असेल 73 धावांची. ब्रह्माजी आपण कुठे असाल, आपण देखील समालोचन कक्षामध्ये अतिथी कक्षामध्ये येऊन आपण असं नसतं व्हायचं आहे. यानंतर मी दीपक दादा उतेकर यांच्या आधी सूत्र देतो, ते देखील आपले दोन शब्द व्यक्त करण्यात, आपलं मत व्यक्त करणं या स्पर्धेबद्दल, तसेच या नवतरुणी ज्यांनी पोलादपूर तालुक्याचं नाव महाराष्ट्र राज्यामध्ये उंच केलेलं आहे यांबद्दल देखील आपलं मनोगत व्यक्त करतील. दीपक दादा उतेकर. धन्यवाद. आताच या व्यासपीठावरती ज्यांचं आगमन झालेलं आहे आणि ज्यांचं आगमन झाल्यानंतर ज्या आपल्या मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली, असे या अंबरनाथ नगरीचे नगरसेवक आमचे उमेश दादा गुंजाळ हे या व्यासपीठावर उपस्थित झालेले आहेत. दादांच्या बाबतीत मी गावावरून आलेलो आहे. दादा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतो. आज जो आमचा हा संपूर्ण सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून हा जो काय पोलादपूर तालुका एकवटलेला आहे, हे एवढं मोठं तरुणांचं सर्व बळ आणि तुमच्या बाजूला आमचे बसलेले एक सर्वसामान्य जनतेचे एक सेवक असे आमचे चंद्रकांत दादा मोरे यांच्या मार्गदर्शनाने या सह्याद्री क्रिकेट ग्रामीण असोसिएशनची स्थापना गेल्याच वर्षी झाली आणि या असोसिएशनच्या माध्यमातून जवळपास आमच्या एक छोट्याशा तालुक्यातून 72 संघ या ठिकाणी रजिस्टर आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही मुंबई, नवी मुंबई अशा ठिकाणी या गावच्या खेळाडूंच्या गावच्या स्पर्धा या आम्ही शहरा ठिकाणी घडवत असतोय.
आणि नक्कीच दादा आज तुमच्या बाबतीत आम्हाला कौतुक करावं तितकं कमी आहे की आमचा फार मोठा जो तरुण वर्ग आहे तो या ठाणे जिल्ह्यामध्ये आहे आणि खास करून अंबरनाथ हे आमचं माहेरघरच आम्ही आमचं समजतो आणि त्या अनुषंगाने तुमच्यासारखे जी ज्येष्ठ मंडळी आहे आमच्या सर्व तरुणांना जे प्रेम देते अशीच माया अशीच ममता आमच्या या संपूर्ण पोलादपूर तालुक्यातील कुठल्याही तरुणाच्या कुटुंबाच्या मागं असू द्या. तुम्ही कधीही आवाज द्या, आमचा पोलादपूर तालुका तुमच्या सदैव पाठीशी असेल हे या ठिकाणी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गॅरंटी देतो. आणि दादा तुमचं नाव या ठिकाणी अंबरनाथ या ठिकाणी नसून नक्कीच आमच्या पोलादपूर तालुक्यामध्ये हे नाव झालेलं आहे कारण इतका आमच्यासारख्या ग्रामीण गावातील खेड्यातील मुलांना तुम्ही या ठिकाणी आम्हाला हे एवढं मोठं व्यासपीठ आम्हाला तयार करून दिलं. त्याचबरोबर आपण या ठिकाणी आज हे जे काही टी व्हीवरती जे काही माध्यमावरती मोबाईलच्या माध्यमातून आपण या स्पर्धा पाहतोय त्याचं माध्यम देखील आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. दादा एकच शब्द बोलू शकतो, जरी आमचे स्थानिक नेते जरी तिथं असते तरी एवढी सुविधा आम्हाला दिली नसती, परंतु शहरासारख्या ठिकाणी आपण आम्हाला एवढी सुविधा दिलीत. मी मनापासून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना तुम्ही जेव्हा दिली त्याच टायमाला आम्ही जिंकलो आणि आमचाच कोणतरी मावळा आम्हाला मिळाला या शहरात आम्हाला एक आधार झाला त्याबद्दल मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि माझे दोन शब्द थांबवतो दादा, तुमच्या पाठीमागे ज्या मुली बसलेल्या आहेत या देखील आमच्या तालुक्यातील आहेत. नुकतीच रायगड जिल्हा निवड चाचणीमध्ये सिलेक्शन झालेली ही मांढरे म्हणून मुलगी आहे आणि साक्षी माडिक ही तुमच्या अंबरनाथ शहरातूनच खेळते, ती आमच्या गावचीच आहे, ठाणे जिल्ह्यातनं चांगली खेळते, तिचा देखील या ठिकाणी सत्कार झाला. मी आयोजकांचं आणि सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचं एक संघटक या नात्याने सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो आणि थांबतो. जय हिंद. यस, थँक्यू दीपकजी उतेकर साहेब, मनापासून हार्दिक स्वागत आहे. मॅच स्टार्ट होत आहे. मॅचमध्ये आपण पाहिलं तर एका बाजूला दत्तगुरु 11, आई जननी माता चरणी विपक्ष सावध कोण, या दोन संघांच्या दरम्यान मॅच चालू आहे. मॅचमध्ये आपण पाहिलं तर एक हाहाकार माजवणारी अनबिलिव्हेबल बॅटिंग, मॅग्निफिसेंट परफॉर्मन्स साहिल जाधवचा आपण पाहिला, अफलातून फलंदाजी पाहिली, ऑन साइड ला क्लिक केलं या बॉलला टी फॉर टॅच जशा झाले, परंतु हा फटका मात्र अगदी आपण पाहिलं तर सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट कर, हॅलो सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट करत असताना आपण पाहतोय एकीच्याच बरोबरीने दोन धावा मात्र इथे कुठल्या गेल्यात, दोनच्या बरोबरीने रनसंख्येचा विचार केलाय तर बॅटिंग टीमची रनसंख्या आहे लॉस ऑफ 0 विकेट 2 रन्स, बिन बाद 2. पल्लाक पार करायचा जणू काही समोर बिल्डिंग उभारले गेले आणि त्या बिल्डिंगला मात्र पोकलन लावायची आहे. हा डीप पॉईंटला बॉल ट्रॅव्हल झाला आहे, तिथे क्षेत्ररक्षक आहेत, चांगलं एक रनने काही फरक पडणार नाही. सिंगल डबलला महत्त्व देणं देखील गरजेचं आहे. अगदी पाहिलं तर बॅटिंग टीमची रनसंख्या आहे 3. पल्लाक पार करायचा रनसंख्येचा विचार केलाय तर रनसंख्या कुठली गेली तब्बल 72 धावा मात्र पहिल्या इनिंगमध्ये कम्प्लीट केल्यात आणि 73 धावांचं लक्ष उभारलं गेलंय. अगदी आपण पाहिलं तर ज्याप्रमाणे मॅनेटरी पॉवरप्लेचं सर्कल आहे आणि त्याप्रमाणे मात्र क्षेत्ररक्षणाची विवरचनामध्ये चेंज करत असताना आपण पाहतोय एक क्षेत्ररक्षक लॉंग ऑनला आहे तर दुसरा क्षेत्ररक्षक अगदी आपण पाहिलं तर मिडॉनच्या क्षेत्रामध्ये आहेत. डावखुऱ्या हाताचा फलंदाज आपण पाहतोय समोर, डावखुरा गोलंदाज, ज्याच्या डावखुरा गोलंदाज म्हणजे आपण पाहिलं संदीपजी जबाड आहे तर ज्याच्या नैसर्गिक सानिध्यामध्ये जी गोलंदाजी असते एक नॅचरल स्विंग ज्याला म्हटलं जातं तो या गोलंदाजाच्या खेम्यामध्ये असतो आणि त्यासाठी मात्र डावखुऱ्या हाताच्या गोलंदाजांना सातत्याने टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावरती वर्चस्व गाजवताना आपण पाहतोय. परंतु क्रिकेट आहे मित्रांनो, कधी या बाजूला तर कधी त्या बाजूला, हे गरजेचंच आहे मित्रांनो. ऑन साईडला क्लिक करत असताना फटका फसला गेला आहे, अंपायर सिग्नल येतोय, इट्स अ डॉट बॉल. आणखीन एक निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर मात्र बॅटिंग टीमवरती जसा जसा निर्धाव चेंडूची फेकी होईल तसं तसं मनोवैज्ञानिक दडपण वाढेल. अगदी आपण पाहिलं तर खूप चांगली गोलंदाजी आहे. राऊंड विकेटनं मारा करत असताना कोलवा टप्प्याचा हा बॉल, तिथे फंबल झाले, एसटी रक्षक लगेचच एक 40 रन्स मिळाली, 22 स्वरूपामध्ये येणारी ही एक रन्स आणि एकीच्याच बरोबरीने संघ पुढे सरसावत असताना धावफळकावरती धावा लागल्या तब्बल अंक पाहिले स्कोरबुकवरती. 5 चेंडूंच्या पूर्वार्धानंतर 4 धावा प्रगतीपथावरती आहेत. लॉस ऑफ 0 विकेट इन अ 4 रन्स.
शेवटचा बॉल या षटकातील व्हेरी गुड बॉलिंग परफॉर्मन्स शुभमनं, अगदी ज्या प्रकारची बॅटिंग लाईन होती आई जननी माता चरई टीमची त्याचप्रमाणे मात्र गोलंदाजी देखील भेदकता आहे, अचूकता आहे, विभिन्नता आहे आणि त्याच्याच जोरावरती या मॅचमध्ये आम्ही आमचं अस्तित्व निर्माण करूयात. स्लोवर वन चुकी केलंय, शॉर्टपिच डिलिव्हरी त्याला मात्र पंच केलाय, पूल होतोय सक्सेसफुल की काय, यस क्षेत्ररक्षक आणि चेंडूच्या मधली बाजी, अगदी चेंडून शेवटच्या क्षणाला मारलेली बाजी, हा येतोय निर्णायक क्षणाला दर्जेदार प्रेक्षणीय चौकार. आपलं शिवगर्जना लोहारे चषक 2022 च्या या दैदिप्यमान सोहळ्यामध्ये अगदी आपण पाहिलं तर मॅच मध्ये आता खरंच 12 चेंडू आणि तब्बल 65 धावांची, आता इथे कोणाला तरी साहिल सारखं आक्रमक रौद्र रूप धारण करावं लागेल मॅच मध्ये. जर आई जननी माता चरई टीम समोर सावंतकोंड संघाला आपलं नाव मात्र स्वीकारायचं असेल या मॅच मध्ये, अस्तित्व पणाला लावायचंय, गावाची प्रतिष्ठा जोडले, गावाची एकात्मता आहे आणि ती एकात्मता टिकवण्यासाठी या मॅचमध्ये मात्र रौद्र रूप एखाद्या फलंदाजाला नक्कीच धारण करावं लागेल. ओव्हर द विकेटना मारा करत असताना मिस टायमिंग स्ट्रोक आहे, लिडिंग एज घेतले ॲज अ फॉलो थ्रो बॉलर, चेंडू खाली येतो आहे आणि शेवटच्या क्षणाला मात्र कॅच टिपला जातोय, प्रेक्षणीय झेल टिपला जातोय, अगदी आणखीन एक आदरा बसतो, बॅटिंग टीमला रनसंख्या आहे 8 वरती, पहिला आदरा डीजे वाजव गाणी तुझे. अगदी आपण पाहिलं तर मॅच खूप महत्वपूर्ण आहे आणि त्या मॅच कडे आपण पाहिलं तर रनसंख्या आहे बॅटिंग टीमची तब्बल 8. अगदी आपण पाहिलं तर ओव्हर द विकेटनं मारा करत असताना खांद्याचा शोल्डरचा पुरेपूर वापर करतोय, खोलवा टप्प्याचा बॉल इथे फंबल झाले, ॲज अ फॉलो थ्रो गुड बॉलिंग परफॉर्मन्स, काय परफॉर्मन्स दिला, मॅग्निफिसंट, अगदी प्रेक्षणीय गोलंदाजी, दोन चेंडूंची पिचिंग करत असताना अगदी जखडून ठेवलंय, 12 बॉल 65 धावांची गरज आहे आणि ती गरज मात्र अगदी मनसुब्यामध्ये म्हणून ठेवण्याचं काम मात्र गोलंदाज करतोय, काय बॉलिंग आहे, छोटा बॅक बरा धमाका, जाऊया डीजे कडे सुमधुर संगीतासाठी. गोलंदाज क्रमांक 2 विशालचा वापर केलाय, डीजे वाजव गाणी तुझे. थँक यू डीज, मनपूर्वक स्वागत. ऑन साइड ला क्लिक केलाय, स्विच हिट, स्टँड अँड डिलिव्हर, बिग स्ट्रोक, अनदर वन, आणखीन एक मोठा प्रहार, षटकार. चिकवल करण्याचा प्रयत्न करतात की काय हा प्रश्नचिन्ह प्रेक्षकांना पडला असेल, परंतु जेव्हा शॉर्ट टर्म क्रिकेटमध्ये एवढ्या रन्स आपल्या समोर उपस्थित होतात तेव्हा आपण पाहिलं तर मनोवैज्ञानिक दडपण वाढतं आणि त्याचाच समोरच्या टीमवरती आपल्याला अभाव दिसतोय, म्हणजे सावंतकोंड संघावरती. स्लोवर वन व्हेरिएशन्स आहे, लोअर फुल टॉस बॉलला गॅपशॉट सिलेक्शन केलंय, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक लॉंग ऑनला ट्रॅव्हल झालाय, बॉल उचलणार फेकी करणार, तत्पूर्वी मात्र आपण पाहिलं तर सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट केलं की काय, हो आणि तेच घडलं मॅचमध्ये, अगदी 2 रन्स चित्त्याच्या चपलाईनं कम्प्लीट केलं गेलं. बॅटिंग टीमची रनसंख्या आहे तब्बल 16 या अंकावरती, 73 धावांचा पल्लाक पार करत असताना थोडासा मागे सरकलाय सावंतकोंड संघ, आता हाणामारी करावीच लागल स्लॉग षटकांमध्ये. काय गोलंदाजी, कमबॅक केला, एक षटकाराचा मार जरूर खाल्ला असेल परंतु टिचून मारा, काय गोलंदाजीचा नजरान स्पेस केला, व्हेरी गुड बॉलिंग परफॉर्मन्स. स्लोवर
स्लोवर वन वेरिएशन आपण पाहतोय, गती परिवर्तन केलं इथे मात्र चाचपडत राहिले, बॅटची लीडिंग एज घेतलं, एस टी रक्षकाच्या हातामध्ये बॉल विसरला गेलाय. 16 या धावसंख्येवरती बॅटिंग टीमला बसतोय. तिसरा हद्रा डगआउटच्या असल्याला आणखीन एक फलंदाज जातील. जाऊया डीजेकडे. स्वागत असेल आमचे परम मित्र आणि माझे साथी समालोचक संदीपजी जबाडे साहेब यांना विनंती असणार आहे की आपण आमच्या समालोचन कक्षाशी आपला संपर्क साधायचा आहे. अगदी आपण पाहिलं तर गुड बॉलिंग परफॉर्मन्स आहे, खूप चांगली गोलंदाजी झाली विशालची. न्यू बॉलर्स आपण पाहतो इनेट नंबर 3 वरती नवीन बॉलर येतील. बंटी स्लोवर वन बॉल आहे, तिथे मात्र फटका फासला गेलाय, मिस टायमिंग स्ट्रोक आहे, जज केला जातोय लॉंग ऑफ रिजनला आणि झेल टिपला जातोय. कॅचेस विन द मॅचेस, पकडा झेल आणि जिंका क्रिकेटचं खेळ. आणखीन एक विकेट टेकन होत असताना जाऊया डीजेकडे. मॅच थोडीशी वन साइडेड झाली, एकतर्फी होताना दिसते, परंतु क्रिकेटमध्ये कुठलेच आव्हान अशक्य नाही आहे. 6 बॉलमध्ये 43 धावा टोकण्याचा विक्रम ठाण्याचा सुपुत्र मानकोली गावचा एक आन बान शान दीपेश मालीनं केला होता. तब्बल 6 बॉलमध्ये 43 धावा कुठल्या होत्या. राजीव गांधी मैदान नवीन पनवेल या ठिकाणी हा पहिली वेळ असल्या कारणानं हे मानसिक दबावाखाली आले. सावनकोण संघ हा पहिल्यांदा या स्पर्धेमध्ये प्रवेश झाला आणि त्यानंतर मात्र थोडंसं मानसिक दडपण आहे, परंतु खेळ चांगला गेलाय. तुमचा विश्वास ठरवतो की तुमचा खेळ किती चांगला आहे. एडिसनला आपण विचार केला तर 999 वेळा प्रयोग करावा लागला होता आणि त्यावेळी मात्र एडिसन सक्सेसफुल झाला होता. मी 999 वेळा प्रयत्न करेन, परंतु येणाऱ्या प्रत्येक प्रयत्नामधून काहीतरी नवीन माझ्या शरीरामध्ये घेऊन जाईन, काहीतरी नवीन माझ्या माइंडमध्ये मी सिद्ध करेन आणि मग माझ्या संघाला पुढे सरसवेल. आणखीन एक सिंगल्स मिळेल बॅटिंग टीमला. बॅटिंग टीमची रनसंख्या आहे, तब्बल स्कोरबुकवरती अंक पाहिलं आहे, 19 लॉस ऑफ दी 3 विकेट, 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 19 या अंकावरती बॅटिंग टीमची द्वितीय सत्रामध्ये फंबल झालेली फलंदाजी आपण पाहतोय. फ्रंटफुटला आले, स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न. आणखीन एक झेल, कॅचेस विन द मॅचेस हा तंत्र आणखीन एकदा जोडला गेलाय. अजून एका फलंदाजाला डगआउटचा आश्रय कापावा लागतोय की काय. यस जाऊया डीजेकडे. मित्रांनो आले किती गेले किती, उडून गेला सारा भरारा. मित्रांनो आले किती आणि गेले किती, उडून गेला सारा भरारा. कधी संपला नाही आणि संपणार नाही आमच्या शिवरायांचा दरारा. आणखीन एक विकेट टेकन होईल की काय. हो तो प्रश्नचिन्ह मात्र कंप्लीट झालाय. अगदी अजून एक विकेट बहाल होत असताना बॅटिंग टीमची रनसंख्या आहे तब्बल 19 या अंकावरती. हादरा क्रमांक 6 आपल्याला पाहायला मिळतोय. न्यू बॅट्समन मैदान, स्पीड अप करा. नवीन बॅट्समन मैदान मध्ये पाठवायचंय. डीजे मनपूर्वक स्वागत असेल. औपचारिकता फक्त बाकी आहे मॅच मध्ये. ओव्हर द विकेट न मारा करत असताना दांडग्या अनुभवाने क्रॉस बॅटरचा हा फटका डीप स्क्वेअर लेगला फटका सजवला. डीप फाईन लेग मधून जोपर्यंत क्षेत्ररक्षक फील्ड करेल तत्पूर्वी मात्र मॅचच्या निराशित आशेने मात्र आपल्या घरचा रस्ता काढताना आपल्याला सावनकोण 11 संघ आपल्याला पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला आई जननी माता चरई टीम, वेल प्ले बॉईज, अनबिलिव्हेबल बॅटिंग, मॅन ऑफ दी मॅचचा हिरो, वन मॅन आर्मी सारखी कडवी झुंज दिली, विक फाईट आपल्याला पाहायला मिळाली. काय बॅटिंग परफॉर्मन्स राहिला, मॅग्निफिसंट अनबिलिव्हेबल. त्याच्या बॅटमधून चौकार षटकारांची आतिषबाजी आपल्याला पाहायला मिळाली. तो साहिल ठरलाय या मॅचचा हिरो, वन मॅन आर्मी.
साहिल साठी तब्बल 500 रुपयांचं कॅश प्राइज देखील आहे। शिवगर्जना लोहारे चे कोच नागेशजी भोसले यांच्याकडून बॅक टू बॅक 3 सिक्सेस साठी आपण पाहिलं तर तब्बल 500 रुपयांचं कॅश प्राइज होतं, ते कॅश प्राइज देण्यात सावंतकोंड 11 संघाच्या संघनायकाला विनंती आहे की आपला या स्पर्धेतून आपण सहभाग घेतला तर आपलं सन्मान चिन्ह देऊन या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत केलं जाईल। पहा प्रेक्षकांना विनंती आहे की डीजे ऑपरेटिंग जे करतात त्यांच्या समोरून आपण बाजूला व्हायचंय। बराचसा मैदान खाली आहे आणि झाडगली पण आपल्याला बसायला आहे, सावली देखील आहे मैदानामध्ये। तर आपण पाहतोय मुख्य व्यासपीठावरती स्वागत आहे, मुख्य व्यासपीठावरती आपण पाहतोय साहिल जाधव ज्यानं आक्रमक आणि रौद्र रूप धारण करत असताना बॅटिंग करत असताना तब्बल धावा कुठल्या होत्या, 51 धावांची बहारदार केली केली होती। जर तुम्हाला ही केली आवडली असेल तर धावांचा कडकडाट नक्कीच व्हायला हवा। आणि त्यात खेळाडूचं स्वागत होत आहे। शॉर्ट टर्म क्रिकेटमध्ये हे कमी पाहायला मिळत असतं दीपकजी उतेकर, आणि तेच मात्र सिद्ध केलं साहिलनं की मी माझ्या बॅटनं मात्र मी माझी गुणवत्ता सिद्ध करेन। तर आपण पाहतोय की सहभाग घेतला होता सावंतकोंड संघ, यांचा देखील शुभ सन्मान केला जातोय। त्याचबरोबर हार असो वा पराजय असो, परंतु पचवण्याची एक दम लागतो, तो दम या ठिकाणी सह्याद्रीच्या प्रत्येक संघामध्ये दिसतोय। आणि छत्रपतींची घोषणा देऊन या ठिकाणी एक प्रेरणा देणार या ठिकाणी खेळाडू दिसतोय।